वळ्या पुढील बातमीकडे. बातमी आहे अमरावतीमधून. अमरावती इथं आंतरराष्ट्रीय हरिभक्त श्री पंडित जी मिश्रा यांचं अमरावती शहरात 16 डिसेंबर ते 20 डिसेंबर 2023 पर्यंत शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्तानं आज अमरावतीच्या जिल्हा स्टेडियममधून खासदार नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या उपस्थितीत भव्य कलश यात्रा निघालेली आहे. ही कलश यात्रा जवळपास 10 किलोमीटर पायदळ निघालेली आहे. छत्री तलाव परिसरामध्ये या ठिकाणी शिव महापुराणचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही कलश यात्रा त्या ठिकाणी पोहोचणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त हे भगवे वस्त्र परिधान करून या कथेसाठी आलेले आहेत. इथला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांनी. पाहुयात. अमरावती जिल्ह्यामध्ये आजपासून शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीमध्ये ही कलश यात्रा अमरावतीतून अमरावतीच्या जिल्हा स्टेडियममधून निघत आहे. जर बघितलं या कलश यात्रेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त जे आहेत ते भव्य वस्त्र परिधान करून निघालेले आहेत. खासदार नवनीत राणा देखील डोक्यावर कलश घेऊन जवळपास 10 किलोमीटर पायदळ चालणार आहे. आणि अमरावतीच्या छत्री तलाव परिसरामध्ये शिव महापुराणचं आयोजन आहे. त्या ठिकाणी हनुमानगढ स्थापना देखील होणार आहे. आणि त्याच निमित्त ही कलश यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त या ठिकाणी आले. जवळपास 5 ते 6 लाख महिला आणि पुरुष हे भाविक भक्त संपूर्ण या शिव महापुराणच्या कथेमध्ये राहणार आहेत. एकंदरीत जर बघितलं तर या ठिकाणी जवळपास 5 ते 6 लाख लोकांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. आता जर आत्ताची परिस्थिती जर बघितली तर जिल्हा स्टेडियममध्ये हे सगळे भाविक भक्त एकत्र झालेले आहेत. आणि ही कलश यात्रा जवळपास 10 किलोमीटरपर्यंत पायदळ चालून छत्री तलाव परिसरामध्ये ज्या ठिकाणी शिव महापुराणचं आयोजन आहे त्या ठिकाणी जाणार आहे. अमरावतीहून कॅमेरा पर्सन अनिल दस सुरेंद्र कुमार आकोडे, जय महाराष्ट्र न्यूज.